सुरत महामार्गावर भीषण अपघात, 25 वर्षीय दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. अज्ञात वाहनांची जोरदार धडक, विशाल मावची यांचा दुर्दैवी अंत. चिंचपाडा परिसरात खळबळ, फरारी वाहनांचा पोलिसांकडून शोध सुरू. धुळे सुरत महामार्गावर चिंचपाडा परिसरात सोमवारी सकाळी सुमारे 11 वाजता झालेल्या भीषण अपघातात 25 वर्षीय दुचाकीस्वार विशाल किशन मावची राहणार बेटकीपाडा तालुका नवापूर यांचा जागीच मृत्यू झाला. अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडला. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शवविच्छेदनासाठी विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.